मी हे ओले बोंबील आहेत त्याची मी फ्राय करते आता. ओले बोंबील आहेत त्याची मी आता फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी हे सर्व लागणारं साहित्य आहे. साहित्य आहे म्हणजे हे थोडंच आहे. त्याच्यामध्ये हे कोकमाचं जरासं कोल काढून ठेवलेलं आहे. कोकम नसेल ना, मीठ आहे, मिरची पावडर, अद्रक आणि लसूण हे चेचून घेतलेलं आहे बारीक करून, हळद आहे, हे तळण्यासाठी तेल आणि हे बोंबीलला पीठ लावायचं. गहूचं पीठ आहे ते चपातीचं. हे पहिलं मीठ टाकते थोडंसं, म्हणजे आपल्याला जेवढं लागेल तेवढं टाकायचं. हे ओले बोंबील आहेत. त्याच्यामध्ये हळद टाकते. तळण्यासाठी मच्छी असेल तर त्याच्यामध्ये हळद टाकायचीच असते थोडीशी. लाल मिरची पावडर, आणि आहे कोकमचा रस. कोकम नसेल तर लिंबूचा रस टाकला तरी चालेल, कारण प्रत्येकाच्या घरी कोकम असं मिळत नाहीच कधी. आणि हे अद्रक लसूण चेचून घेतलेलं आहे बारीक करून, ते त्याच्यामध्ये टाकते. आता मी हे सर्व हाताने मिक्स करते. हे कसं कालवून जास्त टाईम नाही ठेवायचं असतं. हे लगेच कालवून तेलामध्ये पिठामध्ये मिक्स करून ते तेलामध्ये लगेच सोडायचं असतं. गॅस पेटवला आहे. आता मी त्या भांड्यामध्ये तेल टाकते. असं तेल टाकायचं तळण्यासाठी. तेल तापेपर्यंत मी आता हे थोडं पीठ घेतलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडी मिरची पावडर टाकते, म्हणजे थोडा कलर येईल. तेल तापलेलं आहे आणि मी थोडा गॅस बारीक करते. हे कसे ओले ओले बोंबील आहेत आणि ते म्हणजे कसे असे चिरले नाही आहेत, म्हणजे फक्त तुकडे करून घेतलेले आहेत, कारण ते एकदम लहान आहेत ना, छोटे, आणि ते खायला पण चांगले असतात. तळण्याचे असले तर ते बारीक करून असे पिठामध्ये आता मी सोडून असे एक एक सोडायचा. हे असे सर्व आहेत ना पिठामध्ये कालवून असे पीठ लावून सर्व सोडून घ्यायचे भांड्यामध्ये, गॅस बारीक करून. हे आता मी ते टाकून ठेवले ना, आता मी फिरवते बघा. कसे हलकेच फिरवायचे असतात ते, असे हलके हलके फिरवून घ्यायचे. ते खाली चिपकत नाही, कारण त्याला पीठ लावलं आहे ना. आणि एकदम साधे आणि सोपी डिश आहे. आता जरा गॅस मी फास्ट करते, कारण का ते चांगले मस्त भाजायला पाहिजे लगेच. आणि बारीक करून आपण गॅस ठेवला ना तर ते नरमच, पहिले नरम असल्यामुळे ते अजून नरम होतात. गॅस फास्ट केला ना की ते पटकन कडक होऊन येतात. आपल्याला जसे कडक पाहिजे तसे करायचे, कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत, पण गॅस फास्ट ठेवूनच करायचं, बारीक गॅस नाही करायचे. म्हणजे आता हे फ्राय होते ना, ह्याला आवाज येतोय बघा, कसा तरतर आवाज येतोय ना, पाण्याचा येतोय तो. ते थोडं पाणी जरा सुकलं ना मग ते आवाज कमी होतो, म्हणजे समजून जायचं की आपले बोंबील तयार झाले. आणि एकदम साधी डिश आहे, सोपी आहे, खर्च कमी आहे आणि करायला पण चांगलं आहे आणि खायला पण मस्त. हे आपले बोंबील झालेले आहे. आता मी काढते.
बोंबील फ्राय तयार झालेली आहे. खायची सुरुवात करा.